हाय हॅलो नमस्कार। मी मनीषा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज मी एक नवीन रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी। भरपूर महिला बनवतात पण प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने बनवतं आणि मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून पहा। एक पोळीच्या ठिकाणी दोन पोळी खातील घरातली, एवढी छान अशी रेसिपी झालेली आहे आणि तीच तुमच्यासोबत शेअर करत आहे। तर चला पटापट आपण पाहूयात की रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे। आणि त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर मी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करा। फेसबुक इंस्टाग्रामवरती माझं मी गृहिणी नावाने पेज आहे, तिथे सुद्धा नक्की फॉलो करा। चला तर मग आपली रेसिपी सुरू करूयात। शेवग्याची करी बनवण्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत कट करून, आणि या 3 शेंगा आहेत आणि ह्या घेताना मासाळ अशा शेंगा घ्यायच्या, म्हणजे जाड जाड ज्या असतात त्या शेंगा घ्यायच्या, त्या खायला खूप चवदार लागतात। आणि ज्या बारीक अशा काडीसारख्या शेंगा असतात तशा घ्यायच्या नाहीत, कमीत कमी आपल्या बोटाच्या शेपच्या तरी असाव्यात म्हणजे जाडीला। त्यानंतर इथे मी 2 कांदे मोठे कट करून घेतलेत, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 4 बोटा एवढंच खोबरं घेतलेलं आहे, जास्त घेतलेलं नाही, आणि पातळ कट करून घेतले। मसाल्यांमध्ये इथे मी हळद घेतली अर्धा चमचा आणि लाल तिखट घेतलेलं आहे 1 चमचा, थोडंसं वरती आहे 1 चमचा धणे, 1 चमचा काळा मसाला, गरम मसाला अर्धा चमचा एवढा घेतलेला आहे। कुकरमध्ये मी डब्बा ठेवून डब्यामध्ये थोडंसं पाणी टाकले, त्यात शेंगा टाकलेले आणि अर्धा चमचा एवढं मीठ, पाव चमचा एवढी हळद, आणि कुकरमध्ये खाली सुद्धा पाणी टाकलेले। आणि याची आपल्याला 1 शिट्टी करायची आहे। शिट्टी जेव्हा होते तेव्हा जरी गॅस बंद केला तरी चालतो, पुन्हा वाफेवरती शेंगा थोड्याशा शिजल्या जातात, पण आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाहीत, 80% शेंगा शिजवायच्या आहेत। त्यानंतर इथे मी एक कढाई घेतली, कढाईमध्ये खोबरं टाकलेलं आहे जे मी कट करून घेतलेलं आहे। तुम्ही खिसलेलं खोबरंसुद्धा घेऊ शकतात। आणि इथे आपल्याला 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे। खोबऱ्याचा पूर्ण असा लालसर कलर येईल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि इथे पहा बऱ्यापैकी आपलं भाजून झालेलं आहे। हे खोबरं जेवढं जास्त खरपूस भाजेल तेवढी आपली भाजीची टेस्ट वाढते। इथे भाजून झालेलं आहे तर इथे मी काढून घेते। त्यानंतर इथे मी धने टाकून धने भाजून घेत आहे। धने हलकेसे लालसर कलर आला की काढून घ्यायचे, कारण धने खूप पटकन भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही। आणि ते भाजून तयार झालेत, मी लगेच काढून घेते। त्यानंतर मी कढईमध्ये लसूण टाकलेलं आहे। लसूण भाजायला आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण तेल टाकल्यामुळं खूप छान असे खरपूस भाजले जाते लसूण, थोडंसं पण कच्चा पण राहत नाही त्याच्यामध्ये आणि कच्चा स्मेल पण येत नाही। तर इथे पहा 2च मिनिट लागतात लसूण भाजायला, जास्त वेळ लागला नाही। आणि ते अशा प्रकारे आपले लसूण हा भाजून तयार झालेला आहे। आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर त्याच कढईमध्ये मी टाकलेला आहे कट केलेला कांदा, आणि कांदा टाकून आपल्याला कांदा हा 7 ते 8 मिनिट मीडियम टू फुल स्पीडवरती भाजून घ्यायचा आहे, करपू द्यायचा नाही। कांदा भाजताना जास्त लक्ष ठेवायचं की फुल स्पीड केल्यावरती कांदा हा करपतो, तर आपल्याला करपू द्यायचं नाही, पटपट हलवत राहायचं। आणि इथे थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे कांद्याला, पण आपला कांदा पूर्ण भाजलेला नाही। कांदा जर कच्चा राहिला तर आपली भाजी ही गुळमट लागते, म्हणजेच गोड भाजी लागते। तर त्यासाठी कांदा हा अशा प्रकारे व्यवस्थित असा भाजून घ्यायचा। त्यानंतर आता मी हा कांदा काढून घेतला। त्याच कढईमध्ये मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकते। आपल्याला कोथिंबीर पण छान भाजून घ्यायची, जेणेकरून आपली भाजीचा हा कलर हिरवा येणार नाही, तर छान लालसर पिवळसर कलर येईल। आणि 1 मिनिटानंतर कोथिंबीर भाजून तयार झालेली आहे। आता हिला सुद्धा मी काढून घेते। मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, लसण आणि धणे घेतलेले आहेत, हे बारीक वाटून घेणार आहे, यात पाणी टाकायचं नाही। इथे बारीक अशी पेस्ट बनवून झालेली आहे। त्यानंतर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा आणि कोथिंबीर। कांदा कोथिंबीर वाटताना जर तुम्ही थोडंसं 1 किंवा 2 चमचे पाणी टाकलं तरी पण चालेल, नाही टाकलं तरी सुद्धा चांगलं वाटलं जातं। आणि इथे पहा आपला मसाला हा वाटून तयार झालेला आहे फोडणीसाठी। इथं आपल्या शेवग्याच्या शेंगा सुद्धा भाजलेल्या आहेत, म्हणजेच उकडलेल्या आहेत। आणि पहा पूर्ण उकडू द्यायच्या नाहीत, थोड्याशा कच्च्या ठेवलेल्या आहेत। अशा प्रकारे ठेवलात तर मग खाताना खूप छान लागते। आणि शिजवताना मीठ टाकलं तर चव म्हणजे चांगली लागते। आपल्या शेंगा ह्या अळणी म्हणजेच बिना मिठाच्या लागत नाहीत।
इथे कढाईमध्ये 1 चमचा एवढं, मोठा चमचा एवढं तेल घेतले, जी आपली तेलाची पळी असते त्याने. त्यात जिरे टाकून छान असे जिरे थोडेसे भाजू दिले आणि जिरे भाजल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. गरम तेलात जिरे टाकले की लगेच भाजले जातात. आणि इथे मी मसाला टाकून मिक्स करून घेत आहे, कारण आपला मसाला जो आहे तो घट्ट आहे. तेलात टाकल्याच्या नंतर तो थोडासा पातळ होतो आणि व्यवस्थित भाजला जातो. इथे मी फक्त 3 ते 4 मिनिट भाजून घेत आहे, कारण आपण सगळे पदार्थ अगोदरच भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. आणि अशा प्रकारे इथे आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करू. तर इथे मी हळद टाकलेली आहे, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला. आणि आता हे सगळे मसाला मी मिक्स करून घेत आहे, पण गॅसची स्पीड जी आहे ती कमी केलेली आहे, कारण आपला मसाला करपू नये म्हणून. आणि 2 मिनिट छान मसाला परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये मी आता गरम पाणी टाकणार आहे. या भाजीला आपण पूर्ण पाणी गरमच वापरणार आहे, थंड पाणी वापरायचं नाही. थंड पाणी वापरल्यामुळे भाजीला तरी येणार नाही, म्हणून गरम पाणी वापरायचं. आणि इथे मी अर्धी वाटी एवढं पाणी टाकून पूर्ण मसाला मिक्स करून घेतला आहे. तर पहा, मसाला छान असा पातळ झाला आहे. आता झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला कमी स्पीडवरती शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जेवढं आपण भाजीला तेल टाकलेलं होतं तेवढं तेल वरती येईल. आणि इथे तुम्हाला दिसत असेल खूप छान प्रकारे तेल असं बाजूला निघालेलं आहे. मसाला खूप छान असा तयार झाला आहे. तुम्ही यामध्ये थोड्याशा शेंगा भाजून जरी टाकल्या आणि मिक्स करून घेतलं तरीसुद्धा भाजी खायला छान लागते, जर तुम्हाला पातळ भाजी आवडत नसेल तर. त्यानंतर यामध्ये मी शेंगा टाकलेल्या आहेत आणि शेंगा टाकून पुन्हा परतवून घेतलं व गरम पाणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त घेऊ शकतात, म्हणजेच तुम्हाला घट्ट भाजी हवी का पातळ हवी त्यानुसार. इथे मी भाजीमध्ये 1.5 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि आता या भाजीला आपण छान अशी एक उकळी येऊ देऊ. इथे मी मीठ टाकलेलं आहे 1 चमचा एवढं, कारण आपण शेवग्याच्या शेंगा शिजवण्यासाठी अगोदर अर्धा चमचा एवढं टाकलं होतं, तर अंदाजानुसार मीठ टाकायचं. इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी येऊन फक्त 2 ते 3 मिनिटच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही. आणि इथे तुम्हाला दिसतसुद्धा असेल की भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे, कलरसुद्धा खूप छान आला आहे. आपली भाजी ही हिरवी थोडीशी पण दिसत नाही आहे. आणि इथे वरतून मी थोडीशी कोथिंबीर कट करून टाकलेली आहे आणि मिक्स करून घेते, जेणेकरून थोडीशी आपली कोथिंबीरसुद्धा शिजली जाईल भाजीमध्ये. भाजी इथं बनवून झाल्याच्या नंतर मी कढाई खाली घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवत आहे की इथं भाजी कशी दिसत आहे जवळून. त्यानंतर मी इथे एक भाजीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अशा प्रकारे मी भाजी काढून घेत आहे. तर तुम्ही भाजी पहा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. जर तुम्ही ही भाजी भाकरीसोबत खाल्ली तर खूप छान लागते आणि जर पोळीसोबत पण खाल्ली तरी पण चांगली लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाकर किंवा पोळी दोन्हीपैकी कशासोबतही खाऊ शकतात. आणि तयार आहे आपली शेवग्याची भाजी किंवा शेवग्याची करी रेसिपी.